सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कठावरी ठेवून या. राम आणि कृष्ण यांच्या पवित्र देशात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांसारख्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी असं म्हणून श्री मळाईदेवी शिक्षण संस्थेच्या आदर्श प्राथमिक विद्यालय व आदर्श शिशुविहार आगाशिवनगरमध्ये दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री सचिन शिंदे, शिशुविहारच्या मुख्याध्यापिका लता नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग, क्रीडा विभाग यांच्या सहकार्यानं आणि सर्व शिक्षकांच्या अथक अशा परिश्रमातून हा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान करून विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल चा गजर करून संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. विठ्ठला पांडुरंगा हरिहून तुला जाग, आम्ही भक्त तुझे, तू देव असल्यासारखं वाग. देशात साऱ्या करुणांनी केला आहे कहर, गोरगरिबांच्या अन्नामध्ये आहे घालून घालायचं, गोरगरिबांच्या अन्नामध्ये आहे घालून घालायचं. दिवस रात्र घरात बसून जात नाही दिली पहर, ओसाडपट्टी मंदिर जिथं आला होता बहर. सदा फुलत राहणारी आता सुकून गेली रे बाग, सदा फुलत राहणारी आता सुकून गेली रे बाग. विठ्ठला आम्ही भक्त तुझे, तू देव असल्यासारखं वाग. विठ्ठला पांडुरंगा हरिहून तुला जाग, आम्ही भक्त तुझे, तू देव असल्यासारखं वाग. तुझ्याकडे काय चोरी करायला काही जास्त नाही करायला, तुझ्याकडे काही चोरी करत नाही, काय टाका टाकत नाही. बाकीच्या कुठे गेला काय बाकीचं कुठे का काय इकडचे लोक येतात आणि आपल्या मराठी माणसाला परेशान करतात. इकडचं तिकडचं म्हणताय का मला? अरे भाऊ, तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटं संसाराचं फुल आहे, भारूड म्हणतात मला. आणि हे काय भानगड? अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्याचं प्रॉडक्शनची भांडवल घेणं त्याला लागत काय ना. अरे नाही द्यायचं नाही येऊ नको, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेतील की नाही? तुझं ऐकून घेतलं ना असं तुलाच नाही, इथं आपल्याला सगळ्यांना गुरुकुंडा होईल. गुरुकुंडामध्ये तुला काय वाटतं? अरे भाऊ, गुरुकुंडामध्ये लेकरं बाळ नाही. अरे बाबा, गुरुकुंडामध्ये आमचं पासामध्ये गुरुकुंड आहे शब्दाचा आहे ज्ञान. तुला ज्ञान होईल, ते ज्ञान युगाने 10 अवतार आमच्या प्रज्ञामध्ये असतात. तुझ्या आहे तुझं नाशिक, परंतु तू जागा चुकलास आणि ती चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भावनांचं, वाङ्मयाचं निर्मिती. संस्थेचे सचिव आदरणीय अशोकराव थोरात भाऊ यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांमध्ये बौद्धिक विकासाबरोबर त्यांचा सांस्कृतिक आणि भाषिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. यामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रबोधनात्मक भारूड